नमस्कार मित्रांनो, आपल्या जी.के. स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरका पडवणारा अनुभव. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबर मीना खैरनार यांनी पाठवला असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. तुमच्याकडेही असाच काही अनुभव असेल किंवा एखादी भयकथा असेल तर ती तुम्ही आपल्या जी.के. स्टोरी टेलर 01@gmail.com या ईमेलवर पाठवू शकता. त्या अनुभवाचं पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला किंवा लेखिकेला देण्यात येईल. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या थरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. गावात भूताखेतांच्या गोष्टी नेहमीच कुजबुजत सांगितल्या जातात, पण खरंच कोणाबरोबर घडतात तर कोणाबरोबर नाही हे नेहमीच दुसरंच राहतं. पण आज मी जे सांगत आहे ही गोष्ट मात्र एकदम खरी आहे, हाडात शिरून बसेल अशी, आणि ही अनुभवली आहे माझे काका रामभाऊ यांनी. तो दिवस रविवारचा. आमच्या गावी रविवारी बाजार भरत असे. रामभाऊ त्या दिवशी सकाळपासूनच ठरवत होते की दुपारी लवकर जाऊ आणि सायंकाळच्या आधी परत येऊ. पण घरच्यांनी 4 वेळा सांगितलं होतं, रामा आज अमावस्या आहे बरं का, उशीर होऊ देऊ नकोस. रामभाऊंनी होकार दिला खरा, पण बाजारात गेल्यावर वेळ कसा जातो हे आपल्याला कळतच नाही. असंच त्यांनाही उशीर झाला. त्यांची जुनी ॲटलास सायकल, चमकदार नाही पण मजबूत, तिनेच त्यांना रोज शेतावर गावावर ने-आण केलेली होती. त्या सायकलला भाजीची पिशवी बांधून ते बाजाराला गेले होते. बाजार झाला, ओळखीच्या लोकांशी बोलणं झालं, 2-4 गप्पा झाल्या आणि वेळ बोटातून निसटला. जेव्हा स्टेशनच्या घड्याळाकडे नजर गेली तेव्हा रात्रीचे 8 वाजून गेले होते. त्यांना तेव्हा आठवलं, अरे बापरे, आज तर अमावस्या. आईनं बायकोनं सांगितलं होतं की आज लवकर परता. चहाला गप्पांच्या नादात उशीरच झाला, लगबगीनं निघावं लागल. भराभरा खरेदीची पिशवी सायकलला बांधली, हातांनी हँडल घट्ट पकडलं आणि ते लगोलग घरी निघाले. गाव सोडताच रस्ता बदलतो. दोन्ही बाजूला उसाचं वावर, कुठे मक्याची शेती आणि मध्येच 2 गावांना जोडणारा कच्चा रस्ता. या रस्त्यावर एकही विजेचा खांब नाही ना कुठला दिवा, आणि अमावस्येच्या रात्री तर चंद्राचा प्रकाशही नाही. रामभाऊच्या सायकलला फक्त एक छोटीशी बॅटरी लटकवलेली होती, तीही क्षीण, जणू काही अंधाराशी लढायला खूपच नाजूक. गहिरा अंधार तिच्या प्रकाशाला गिळंकृत करत होता. ते आता जरा पुढे आले. रस्ता एकदम शांत, अगदी मृत शांतता. फक्त सायकलची चेन फिरण्याचा किरकिर असा आवाज. हवा थंडगार होत चाललेली आणि अंगावर काटा येत होता. आता ते गावापासूनही दूर, आणि त्यांच्या गावापर्यंत तरी अजून अर्धा रस्ता बाकी होता. थोड्याच वेळात ते एका वळणावर पोहोचले आणि तेवढ्यातच सायकलचा उजेड एका ठिकाणी अचानक थांबल्यासारखा झाला. रस्त्याच्या अगदी मधोमध काहीतरी पांढरं दिसलं. पहिल्या नजरेला वाटलं की ते एखादं कापड, रुमाल की एखादी पिशवी, पण जसेच ते जवळ गेले त्यांची नजर तिथे रोखली गेली, कारण ती एक बाई होती. लांबलचक पांढरी साडी, चेहरा सावल्यांमध्ये आणि केस सोडलेले. रामभाऊंच्या पोटात काहीच बरोबर नसल्याची भावना एकदमच दाटून आली. त्यांचे हात थरथरू लागले. सायकलचा वेग कमी झाला. क्षणभर त्यांच्या मनात घाबरट प्रश्न चमकला, बापरे, आज तर अमावस्या आहे आणि ही बाई एवढ्या रात्रीची इथे काय करत असेल? भूतभीत तर नसल? त्यांची सायकल आता तिच्याजवळ पोहोचली होती. ती बाई आता एकदम स्पष्ट दिसू लागली. ती अगदी स्थिर, उभ्या मूर्तीप्रमाणे थांबलेली. जवळ जाताच तिने हात उचलला आणि लिफ्ट मागण्याचा इशारा केला. रामभाऊंची मान नकळत हलली. कुठं जायचे ताई? त्यांनी थरथरत्या आवाजात विचारलं. ती अगदी शांत आणि सपाट आवाजात म्हणाली, मला पुढच्या गावापर्यंत सोडा, एकदम झटपट. रामभाऊंना नाही म्हणायचं साहसच उरलं नव्हतं. तिने सहज मागे बस घेतली आणि तिच्या बसताच वातावरणाचं तापमान एका क्षणातच खाली गेल्यासारखं झालं. शीतल वाऱ्याचा झोत अंगावरून फिरून गेला. रामभाऊ आता हळूवार चालू लागली. त्यांच्या मनात असंख्य प्रश्न घुटमळत होते. न राहून थोडं पुढे गेल्यावर रामभाऊंनी विचारलं,
ताई, इतक्या रात्री आणि पांढरी साडी, हे काय? मी तर पहिल्यांदाच पाहिलं असं काही. मला तर आधी भीतीच वाटली तुमची. त्या बाईचा आवाज एकदम शांत. ती हळू आवाजात म्हणाली, मला रात्री फिरायला आवडतं. दिवसा कंटाळा येतो, रात्री वेगळाच आनंद असतो, म्हणून मी एकटीच निघाले. रामभाऊंना तिचं बोलणं समजलंच नाही. एक सामान्य स्त्री असं उत्तर देणार नाही हे त्यांच्या चटकन लक्षात आलं. ते पुढे विचारतात, बरं कुठं उतरायचं तुम्हाला? ती हळूवार म्हणाली, अहो मला त्या गावाच्या अलीकडं स्मशानाच्या जवळ सोडा. सायकलचं पॅन्डल थांबलं. रामभाऊचा श्वास अडखळला. काय? अहो ताई, एवढ्या रात्रीचं स्मशानाजवळ? ती शांतपणे म्हणाली, हो, तिथेच माझं घर आहे. त्यावर रामभाऊ म्हणाले, अहो पण स्मशानाजवळ तर कोणीच राहत नाही आणि गावच्या वेशीपर्यंतच घरं आहेत. त्यानंतर अलीकडे तर कोणीच राहत नाही आणि तुम्ही तर या गावच्याही दिसत नाहीत. मग तुम्ही नक्की आलाय तरी कुणाकडे? ती क्षीण हसली आणि हळू आवाजात म्हणाली, अहो तुम्ही मला ओळखत नाही, पण मी तुम्हाला ओळखते. लहानपणापासून बघत आले तुम्हाला. त्यावर रामभाऊ चक्रावून गेले. ते त्या बाईला विचारू लागले, लहानपणापासून? पण तुमचं वय तर माझ्यापेक्षा कमी दिसतंय, मग तुम्ही मला लहानपणापासून कसं ओळखता? ती पुन्हा हसली आणि हळू आवाजात पुन्हा म्हणाली, तुमच्या गावातले कडू पाटील, त्यांच्या पहिल्या पत्नीबद्दल तुम्हाला माहीत आहे का? रामभाऊ झटक्यात म्हणाले, हो हो, माहीत आहे ना. त्यांची पहिली पत्नी उषा विहिरीत पडून मेली होती म्हणे. हा, तर ती उषा मीच. हे शब्द ऐकताच रामभाऊच्या अंगावर काटा आला. त्यांचं बन्यान घामाने भिजलं. त्या शांत रस्त्यावर तिचा आवाज आता अजूनच भेसूर वाटत होता. ती पुढे म्हणाली, तुम्ही माझा चेहरा बघितला पण पाय पाहिले नाहीत. आणि एवढं म्हणत ती हळूहळू पुढे वाकली. तिचा हात हळूहळू रामभाऊच्या खांद्यावर हलकेच आला आणि तिने तिचा पाय पुढे केला. रामभाऊंनी खाली नजर टाकली आणि समोरचं दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण तिचे पाय चक्क उलटे होते आणि त्याचबरोबर एकदम सुकून गेलेली मानवी सांगाड्यासारखे. ते पाहताच त्यांचे हातपाय थरथरू लागले. त्यांचा सायकलवरचा ताबा सुटला. सायकल थोडीशी हादरली आणि रामभाऊ सायकल सगट खाली कोसळले. डोळ्यांसमोर काळा पडदा. ते झटक्यात उठून पाहतात तर ती बाई गायब. त्यांनी सगळीकडे नजर फिरवली पण आजूबाजूला तिची सावली सुद्धा दिसत नव्हती. रामभाऊ जेमतेम उठले, सायकल उचलली. त्यांचे हातपाय थरथरत होते. भाजीची पिशवी खाली पडलेली, काकडी, मिरच्या आणि कांदे सगळं रस्त्यावर सांडलेलं. पण त्यांना काही दिसेनासं झालं होतं. ते एकदमच सायकलवर बसले. पॅन्डल इतक्या जोरात मारू लागले की त्यांना श्वासही घेता येईना. ते तिथून थोडं पुढे गेले असतील आणि तेवढ्यातच मागून एक स्पष्ट आवाज आला, अहो रामभाऊ, मला स्मशानापर्यंत सोडणार नाही का? त्या आवाजात मानवी काहीच नव्हतं. तो एकदम तुटका, खोल आणि खालीवर डोलणारा, जणू काही मानवी शरीराच्या बाहेरचा. त्यांना आता लक्षात आलं की त्या बाईला बघता क्षणी त्यांना हिला कुठेतरी बघितल्यासारखं का वाटत होतं. ती बाई होती उषा, म्हणजेच कडू पाटलांची पहिली पत्नी. रामभाऊंनी लहानपणी तिला पाहिलं होतं, पण तिला मरायला खूपच वर्ष झाली होती. त्यामुळे ते तिचा चेहरा पूर्णपणे विसरून गेले होते. रामभाऊच्या अंगातली शक्ती संपली तरी त्यांनी सायकल जोरात चालवली. थोड्याच वेळात त्यांच्या डोळ्यासमोर गावाची वेस दिसली. त्यांनी धडपडत सायकल जमिनीवर टाकली आणि पळतच जाऊन घरात घुसले. दार झटक्यातच आपटून बंद केलं आणि घरच्यांना आवाज दिला. घरचे सर्वजण गोळा झाले. रामभाऊचे हातपाय थरथरत होते. त्यांचं सर्वांग घामाने ओलचिंब झालेलं होतं. अंगभर घाम, डोळे विस्फारलेले. आई धावतच येत म्हणाली, काय झालं रे रामा, चेहरा एवढा पांढरा का? रामभाऊ काही देवी देवताचं नाव घेत आईला पाणी मागत होते. त्यांना बोलायलाही शक्ती उरली नव्हती. मीरा पळतच जाऊन पाण्याचा ग्लास भरून घेऊन आली. पाण्याचा घोट घेतल्यावर त्यांनी संपूर्ण किस्सा थरथरतच सांगितला.
घरच्यांच्या अंगावरही काटा आला. त्याची आई म्हणाली, अरे पोरा, मी तर तुला आधीच बोलली होती की सांच्याला लवकर घरी परत, पण तू तर काय कोणाचं ऐकत नाहीस. ती कडू पाटलाची पहिली बायको उषा होती. अनेक लोकांना तिचा अनुभव आलाय. ती फक्त लोकांना दिसते पण कोणालाच काही करत नाही. लहानपणी तुम्हाला फार खेळवायची. ती माझी फारच जिवलग मैत्रीण होती. तुलाही ती चांगलंच ओळखायची. चल आता जेवून घे. आईने देवपाटातला अंगारा आणला आणि रामभाऊच्या कपाळावर लावला. त्या रात्री सगळ्यांनी दिवा लावूनच झोप काढली. रामभाऊ मात्र पूर्ण रात्र झोपलेच नाहीत. थोडेसे डोळे लावले की त्यांच्या डोळ्यासमोर ती पांढऱ्या साडीतली बाई आणि तिचा तो सुकून गेलेला हाडकुळा पाय दिसायचा. त्यानंतर मात्र पुन्हा कधीही रामभाऊंनी अमावस्येच्या रात्री एकट्याने येण्याचं धाडस केलं नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तुमच्याकडेही असाच काही अनुभव असेल तर तो तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता, किंवा मग आपल्या gk01@gmail.com या ईमेलवर पाठवू शकता. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.